तर नमस्कार भाई लोक, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. ओके, तर व्हिडिओ एक नंबर आहे ना, तुला क्वालिटी आहे सगळं. ओके हां, बाकी सगळा विषय हार्ड आहे हो काय, पण व्हिडिओ कसा एकदम दमदार क्वालिटी, नाच गोळा आणि एकदम ट्रेंडिंग काय चालणार हो, विषयच नाही, एकदम खतरनाक. बरं जाऊ द्या, लय काय बाता मारायची गरज नाही काय. हां, मेन म्हणजे कसं आहे, या व्हिडिओमध्ये मला सांगितलं व्हिडिओ कसा बनवायचा हवाला म्हणजे तुम्हाला डेमो दाखवणार आहे पुढे बघा. ओके, आणि तो व्हिडिओ बनवायला शिका, व्हिडिओ पूर्ण बघा. ओके, आणि या व्हिडिओचं लागणार सगळं मटेरियल एकदम फ्री आहे, नाच गोळा आहे, त्यामुळे तुम्ही डाउनलोड करून घ्या. ओके, पासवर्ड लावला नाही हो, सगळं फ्री आहे, त्यामुळे सांगालो काय, त्यामुळे सबस्क्राईब मारा व्हायला. ओके हां, लाईक आताच मारून घ्या. हां हां, आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन केलं नसेल तर जॉईन करा, कारण तिथं सगळं मटेरियल असते, माहित नाही का तुम्हाला तर माहिती करून घ्या. ओके, जॉईन करा, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले. काय प्रॉब्लेम आला तर मला तुम्ही इंस्टाग्रामला विचारू शकता, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन फॉलो करून घ्या. आपल्या भावाला डीप प्रेम आणि सपोर्ट दाखवायचं होतं, कळलं काय. हां, बरं जाऊ द्या, काय विषय तुम्ही आपला डेमो व्हिडिओ बघून घ्या, परत आपण आपल्या एडिटिंगला सुरुवात करूया. एडिट करत असेल तो आपण स्टार्टिंगला बघितलाय, तर तुम्हाला एक विषय करायला लागेल. आणि तो विषय काय माहिती आहे काय, तर आपलं ऍप्लिकेशन बघू शकता हे वाले, कारण आपण ह्याच्यावर आपला व्हिडिओ करणार आहे. आणि ऍप्लिकेशन कुठे आहे माहिती आहे, टेलिग्राम चॅनलवर मी ह्याला पिन करून ठेवलंय. हे तुम्हाला प्ले स्टोअरवर पण भेटून जाते, काय विषय तुम्ही तिथून पण डाउनलोड करू शकता. फक्त एक विषय होते की तिथं तुम्हाला येते वॉटरमार्क, आपल्या टेलिग्राम चॅनलवरून डाउनलोड केले की ते फ्री आहे. ओके, त्यामुळे तुम्ही तिथून डाउनलोड करून घ्या. ओके हां, बरं जाऊ द्या, काय विषय आपलं ऍप्लिकेशन तुम्ही डाउनलोड केल्याच्या नंतर त्याला ओपन करून घ्यायचं आहे. आणि विषय करायचं आपलं म्हणजे डिस्क्रिप्शन बॉक्स तुम्ही मटेरियल दिलेला आहे. तुम्हाला डाउनलोड करताना काय प्रॉब्लेम आला तर मला तुम्ही इंस्टाग्रामला विचारून घ्या, तिथून मी तुम्हाला पद्धतशीर सांगतो. ओके हां, तर काय विषय एवढं गेल्यानंतर तुम्हाला एक विषय करायचा, आपलं तर बीटमार्क प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं आहे. ओके, तर बघू शकता मी आता आपलं तर बीटमार्क प्रोजेक्ट ओपन करून घेतला आहे. एकदम विषय आला आहे, नाच गोळा आहे, क्वालिटी आहे सगळं. आता तुम्हाला सांगतो की ह्याच्यात विषय काय करायचं. ओके, तर तुम्हाला सिम्पली यायचं एकदम स्टार्टिंगला काही विषय नाही पार्टीनं, तर एकदम स्टार्टिंगला आल्याच्या नंतर प्लसवर टाईप करायचे, इमेज व्हिडिओमध्ये जाऊन व्ह्यू ऑलमध्ये जायचं, आपलं मटेरियल तर ओपन करून घ्यायचं. ओके, तर मटेरियल ओपन केलं बघू शकता काहीचा अशा प्रकारे दिसेल. तर तुम्हाला एक विषय करायचा बघू शकता, अशा प्रकारचा आपला जो आहे ओव्हरले, त्याला सिम्पली प्लसवर टाईप करून ऍड करून घ्यायचा. बघू शकता आपला जो ओव्हरले व्हिडिओ ऍड झाला, सिम्पली आपण नाव टाईप करायचे आणि पहिले बीटमार्कच्या पुढचा पार्ट अशा प्रकारे ऑप्शन चॉईस करून त्याला कट करून टाकायचं. ओके, परत एकदम स्टार्टिंगला या प्लसवर टाईप करायचं, इमेज व्हिडिओ व्ह्यू ऑलमध्ये जायचं आणि सिम्पली आपलं मटेरियल ओपन करून घ्यायचं. ओके, आणि जो काय आपला हा PNG आहे, एक नंबर आहे, नाच गोळा आहे, तर याला सिम्पली ऍड करून घ्यायचा. मोबाईल ट्रान्सफरमध्ये जायचं, याला सिम्पली बरोबर इथं मध्ये याला ऍड करायचं. ओके, आता व्यवस्थित तिथं ऍड केल्याच्या नंतर या ऑप्शनचा जोडून बॅक यायचं, नंतर एकदम म्हणजे कुठं पहिलं बीटमार्क पाशी यायचं. ओके, आणि इथं आल्याच्या नंतर ऑप्शनचा करून त्याला इथपर्यंत बोलून घ्यायचं. ओके, म्हणजे आपला जिथपर्यंत आहे ओव्हरले तिथपर्यंत आहे, काही विषय नाही. ओके, आणि पुढचे विषय कसा माहिती आहे का, सिम्पली आपण नाव टाईप करायचे. ओके हां, तर इथून तुम्हाला एक विषय करायचा आहे, प्लसवर टाईप करून इमेज व्हिडिओ व्ह्यू ऑलमध्ये जायचं आहे. आता मी तुम्हाला फोटो देतो, तुम्ही इथं बॉयज गर्ल कुणाची पण फोटो लावू शकताय, तसा काही विषय नाही, म्हणजे पद्धतशीर तर म्हणजे एक नंबर दिसतंय दोन्ही पण, काही विषय नाही. ओके, फक्त फोटो चेंज करायचा, संपला विषय. नंतर तुम्हाला एक विषय करायचा, सिम्पली या बाणावर टाईप करायचे, बीटमार्क बसून फोटोला कट द्यायचा आहे. म्हणजे कसं बीटमार्क तुम्हाला कशासाठी दिले, तर फोटो व्यवस्थित म्हणजे हलझुल एक नंबर दिसलं पाहिजे. ओके, तर त्यामुळे मी तिथं बीटमार्क दिले. ओके, तर त्याप्रमाणे तुम्हाला सगळे फोटो लावून घ्यायचे, म्हणजे कसं बीटमार्क प्रमाणे एक नंबर विषाळलं होते. ओके, तर त्याप्रमाणे तुम्ही सगळे फोटो लावून घ्या, मी सगळे फोटो बीटमार्क प्रमाणे लावून घेतो, तुम्ही पण लावून घ्या. ओके हां, तर बघू शकता मी इथं सगळे फोटो पद्धतशीरित्या लावून घेतलेत बीटमार्क प्रमाणे. ओके, तर एकदम नाचगोळा टाईपमध्ये लावून घ्यायचे, तुम्ही पण लावून घ्या. आता याच्यानंतर एक विषय करायचा, तो म्हणजे काय माहिती आहे काय, तर याचं डायरेक्ट पहिल्या बीटमार्क कशी प्लसवर टाईप करून इमेज व्हिडिओ व्ह्यू ऑलमध्ये जायचं, आपलं मटेरियल ओपन करायचं. ओके, तर हे नाही एक विषय आहे, बघू शकता हे मटेरियल आपलं. तर मटेरियल ओपन केल्याच्यानंतर तुम्हाला त्या ब्लॅक शेडो PNG सिम्पली प्लसवर टाईप करून ब्लॅक शेडो PNG ऍड करून घ्या. याला सिम्पली मोबाईल ट्रान्सफर 3 नंबरच्या ऑप्शन जायचं आहे, अशा प्रकारे एवढं असायला मोठं करायचं. ओके, एवढं मोठं करून सिम्पली ऑप्शनचा जोडून बॅग यायचं आहे आणि एकदम लास्टला यायचं, नंतर ऑप्शनचा जोडून त्याला एकदम लास्टपर्यंत अशा प्रकारे ओढून घ्यायचं आहे. ओके हां, तर एवढं केल्याच्या नंतर आपलं सगळं मटेरियल लावून घेतलंय. आता एकच काम राहिलं, ते म्हणजे काय, आपला शेक इफेक्ट. ओके, त्याच्यासाठी तुम्हाला एक विषय करायचा, तुम्ही बॅग आणि आपला इथं शेक इफेक्ट प्रोजेक्ट दिला आहे, त्याला सिम्पली ओपन करून घ्यायचा. ओके, आणि जो काय आपल्या इथं इमोजवर याच्यावर टाईप करायचं, इफेक्टमध्ये जायचं, 3 डॉटमध्ये जायचं, इफेक्ट कॉपी करून घ्यायचा. ओके, सिम्पली तुम्ही बॅग आणि परत आपल्या इथं बीटमार्क प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा. ओके, आणि बीटमार्क प्रोजेक्ट ओपन केल्याच्या नंतर एकदम खाली यायचा आणि जो काय आपण इथं इमोज लावला होता हा वाला बघू शकताय, याच्यावर टाईप करून इफेक्टमध्ये जाऊन 3 डॉटमध्ये जाऊन इफेक्ट पेस्ट करायचा, संपला विषय. ओके, तर नाचगोळा टाईपमध्ये इफेक्ट पेस्ट झाला, एकदम खतरनाक रावडा टाईपमध्ये. तर आता एक काम करायचं, तुम्ही बॅग. ओके, आणि बॅग आल्याच्या नंतर आता एक विषय करायचा, आपला इथं शेक इफेक्ट प्रोजेक्ट डबल ओपन करून घ्यायचा. ओके, म्हणजे डबल हो काय
तर जो आहे आपल्या इथं शेक 1 आहे, सिम्पली त्याच्यावर टॅप करायचे, इफेक्टमध्ये जाऊन 3 डॉटमध्ये जाऊन इफेक्ट सिम्पली त्याला कॉपी करून घ्यायचा आहे. ओके, आणि सिम्पली आपल्याला इथं बिटमार्क प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. तर बिटमार्क प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर डायरेक्ट आपण जिथून इमेज लावलो तिथे या आणि आपली जी काही पहिली इमेज आहे त्याच्यावर टॅप करून इफेक्टमध्ये जाऊन 3 डॉटमध्ये जाऊन इफेक्ट अशा प्रकारे पेस्ट करायचं. तुम्हाला इफेक्ट कसा पेस्ट करायचा कळला असेल, एकदा बघून घ्या. ओके, इफेक्ट 3 डॉट पेस्ट. तर तुम्हाला एक विषय करायचा, इफेक्ट कसा पेस्ट मारायचा माहिती आहे काय? तर बघू शकता स्टार्टिंगला मी 2 इमेजवरती इफेक्ट पेस्ट मारलाय, परत एक इमेज सोडून द्यायची, त्याच्या पुढच्या 2 इमेजवरती तुम्हाला हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. ओके, तर काय अशा प्रकारे तुम्हाला फक्त कसं आहे, तर एक इमेज सोडायची आणि 2 इमेजवरती हा इफेक्ट मारून घ्यायचा. ओके, तर शेवटपर्यंत तुम्ही म्हणजे एक इमेज सोडायच्या, 2 इमेजवरती हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा. ओके, तर शेवटपर्यंत तुम्ही इफेक्ट पेस्ट करून घ्या, 2 इमेजवरती मी पण करून घेतो. तर मी तो इफेक्ट इथं पेस्ट केलेला आहे. ओके, आता सिम्पली एक काम करायचं, तुम्ही बॅग आणि परत आपला इथं शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं आहे. ओके, आणि शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर जो काय आपला एकदम लास्टचा शेक 2 आहे त्याच्यावर टॅप करायचे, इफेक्टमध्ये जाऊन 3 डॉटमध्ये जाऊन इफेक्ट सिम्पली त्याला कॉपी करून घ्यायचा आहे, सिम्पली तुम्ही बॅग आणि परत आपला इथं बिटमार्क प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं आहे. तर बिटमार्क प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर आपण जिथून फोटोला डायरेक्ट तिथे यायचे आणि आपले जेवढे काय राहिलेले फोटो होतो. ओके, त्याच्यावर टॅप करून इफेक्टमध्ये जाऊन 3 डॉटमध्ये जाऊन इफेक्ट अशा प्रकारे पेस्ट करायचं. ओके, तर आपले राहिलेले सगळे जेवढे काय फोटो होते त्या सगळ्या इमेजवरती तुम्ही हा इफेक्ट पेस्ट करून घ्या. ओके, तर मी करून घेतो, तुम्ही पण करून घ्या. तर मी आपल्या राहिलेल्या पण सगळ्या इमेजवरती तो इफेक्ट पेस्ट केलेला आहे. ओके, तर आपल्या इथं सगळा क्लिअर कट व्हिडिओ एडिट झाला. सिम्पली ते विषय कसा आहे, एक्सपोर्टचं बटन याच्यावर टॅप करायचं, व्हिडिओच्या पुढे ऑप्शन बघू शकता, त्याच्यावर टॅप करून 700 पिक्सल ठेवायचं, नंतर कोड एक नंबर फ्रेम रेट फुल क्वालिटी फुल, पुढे बघता एक्सपोर्टचं बटन याच्यावर टॅप करायचं, अपलोड एक्सपोर्टिंगला सुरुवात करायची आहे. तर आता होतं व्हिडिओ एक्सपोर्ट, थोडी वाट बघा. ओके, हां, तर बघू शकता आपला व्हिडिओ एक्सपोर्ट झालेला आहे. ओके, तर सिम्पली तर सेव्हचं बटन याच्यावर टॅप करायचं, आपला व्हिडिओ आपल्या गॅलरीत सेव्ह करून घ्यायचा आहे. ओके, आता व्हिडिओ कसा झाला तेवढा एक वेळेस बघून घ्या. ओके, हां, एक नंबर आणि नाद गोळा व्हिडिओ झाला आहे, क्वालिटी आहे सगळं. ओके, हां, बरं जाऊ द्या काय विषय आजच्या व्हिडिओमध्ये एवढं सुद्धा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा, आवडला असेल तर एक लाईक नक्कीच मारा. तर भेटू पुढच्या काही खात्रा व्हिडिओ मी गेल्यावर तुम्हाला साईडला 2 नोट दिसेल, कुठला पण एक घ्यायची मजा करून घ्यायचं. चला बाय.